नमस्कार, मैरीज किचन रेसिपीमध्ये तव्यामध्ये मी ह्या 5 ते 7 मिरच्या भाजून घेत आहे। तुम्हाला जर ठेचा चांगला झणझणीत हवा असेल तर तुम्ही मिरच्यांचे प्रमाण वाढवू शकता आणि कमी तिखट हवा असेल तर मिरच्या कमी करू शकता। मिरच्या सुद्धा आपल्याला एकसारख्या हलवत मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत। आता ह्या मिरच्यांमध्येच आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून घेऊयात। लसूण सुद्धा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे। मिरच्यांसोबतच 2-3 मिनिटांमध्येच लसूण भाजला जातो। आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर सुद्धा भाजून घेऊयात। हे सुद्धा आपल्याला एक अर्धा मिनिटभर परतवून घ्यायचं आहे। आता हे परतवून झालेलं आहे, मी प्लेटमध्ये काढून घेते। तुम्ही पाहू शकता मी हे कशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे। आता या तव्यामध्ये आपल्याला ही गवारी भाजून घ्यायची आहे। 1/2 किलो गवारी मी स्वच्छ धुवून या साईजमध्ये कट करून घेतलेली आहे। ही गवारी आपल्याला चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे। एकसारखी हलवत मीडियम गॅसवरती गवारी भाजून घ्या। गवारी थोडीशी कोवळीच घ्यायची आहे, जास्त निब्बर गवारी घ्यायची नाही। या गवारीच्या ठिकाणी तुम्हाला जर गावठी गवारी मिळाली तर ती वापरली तरी चालेल। आपली गवारी भाजून झालेली आहे, मी प्लेटमध्ये काढून घेते। मस्त असा गवारीचा ठेचा तयार होतो, नक्की ट्राय करा। आता खलबत्त्यामध्ये अगोदर मिरची, लसूण आणि शेंगदाणे जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत। तुमच्याजवळ खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला जाडसर असं फिरवून घेतलं तरी चालेल। इथे आपली मिरची, लसूण, शेंगदाणे कुटून झालेले आहेत। आता चमच्याने हे सगळं मध्यभागी करून एकसारखं करून घ्या। तुम्ही पाहू शकता हे जाडच असं कुटून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला गवारी घालून ती सुद्धा कुटून घ्यायची आहे। हा ठेचा ठेचून होत आहे तोपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा। हा ठेचा आपल्याला जाडसरच असा ठेचून घ्यायचा आहे। हा ठेचून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता हा कितपत जाड ठेवलेला आहे मी, असाच हा ठेचून घ्यायचा आहे। आता याला आपण फोडणी देऊन घेऊयात। फोडणी देण्यासाठी तवा गरम करून त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे एकजीव करून घ्यायचा आहे। मीठ एकजीव करून झाल्यानंतर
यावर झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे। 2-3 मिनटं झालेली आहेत। आपण हे उघडूयात आणि हे एकजीव करून घेऊयात। हे वाफवत असताना तुम्ही एखाद वेळेस झाकण काढून हलवून घ्या। आता इथे आपला हा ठेचा तयार झालेला आहे। मस्त असा झणझणीत असा लागला जातो, नक्की ट्राय करा। हा मी प्लेटमध्ये काढून घेते। माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।